नमस्कार. आज दिनांक 3 जानेवारी 2022 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंपोरनवे, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर येथे सावित्रीबाई फुले यांची जयंती म्हणजेच बालिका दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. काय वर्णावी पुण्याई, काय वर्णावी पुण्याई, मला तर प्रिय माझी सावित्रीबाई. आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शाळेत रांगोळ्या, वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये शिक्षकांची मनोगते, भाषणे झाली. तसेच विद्यार्थ्यांनी देखील उत्स्फूर्तपणे अनेक भाषणे केली. नेहमी मुलीच भाषणे करतात, तर आज मुलांनी देखील बाजी पटकावली. अनेक मुलांनी देखील छान छान कविता, भाषणे सावित्रीबाईंच्या जयंतीनिमित्त साजरी केली. अनेक मुलांनी वेशभूषा करून सावित्रीबाईंच्या जीवनाबद्दल वेगवेगळे पैलू सांगितले. तसेच उत्स्फूर्तपणे त्यांच्या जीवनावर अनेक किस्से सांगितले. यानिमित्त शाळेमध्ये अनेक महिला भगिनी, माता पालक आल्या होत्या. तसेच ग्रामस्थांनी देखील उपस्थिती दाखवली. या कार्यक्रमानिमित्त शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, अध्यक्ष तसेच ग्रामस्थ, पालक, माता पालक हे उत्स्फूर्तपणे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांच्या भाषणांचे खूप कौतुक केले. तसेच मुलांना प्रोत्साहन म्हणून त्यांनी शाबासकी देखील दिली. अण्णांकडून भरोसा सेल मार्फत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच पालकांनी देखील मार्गदर्शन केले. माननीय दीपिका सुरवसे मॅडम यांनी देखील मुलींना आरोग्याबाबत आणि मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी राशींच्या सुरेसे मॅडम, मैड मॅडम तसेच भरोसा सेलच्या तोरणमिल भगिनी उपस्थित होत्या. तसेच माता पालक सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व ग्रामस्थ, पालक, माता पालक या उपस्थित होत्या. सर्वांनी विद्यार्थ्यांना खूप शुभेच्छा व शाबासकी दिली. कार्यक्रमाचे आयोजन, नियोजन सर्व शिक्षक व शाळा व्यवस्थापन समिती यांनी केले. धन्यवाद.